युवा एल्गार आघाडी आयोजित संयुक्त आदिवासी क्रांतीवीरांची जयंती निमित्तानं सत्कार समारंभ साजरा करण्यात आला. 15 नोव्हेंबर 1875 रोजी जननायक भगवान बिरसा मुंडा यांचा जन्म झारखंड राज्यातील रांची जिल्ह्याच्या उल्लीहातू गावात झाला. सिंधू, काहू, चांद, भैरव यांच्या पावलांवर पाऊल ठेवून 14व्या वर्षापासून शालेय शिक्षण घेत असतानाच ब्रिटिशांच्या अन्यायाविरुद्ध संघर्षास सुरुवात केली. बिरसानं घरदार सोडून आदिवासी भूमिपुत्रांना एकत्र करून ब्रिटिश व सावकारांच्या विरोधात अनेक वेगवेगळ्या प्रकारे संघर्ष केले. या संघर्षात अनेक आदिवासींना तुरुंगात डांबले, तसेच अनेक आदिवासींना अंदमान बेटात जन्मठेपेच्या शिक्षा झाल्या. त्यामध्ये भगवान बिरसा मुंडांना तुरुंगात वीज देऊन आत्महत्या करण्यात आली आहे असे कादंबरीत व पाठ्यपुस्तकात लिहिलेलं असून वाचनात येत आहे. अशा अनेक आदिवासी थोरपुरुषांच्या जयंतीनिमित्तानं पालघर जिल्ह्यातील डहाणू गोवणे जिल्हा परिषद शाळेच्या ग्राउंडवरती युवा एल्गार आघाडी मार्फत थोर महापुरुषांची जयंती साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमामध्ये सामाजिक व शैक्षणिक निसर्गाचं रक्षण करणारे, जनजागृती करणारे, गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देणारे असे पत्रकार आणि यूट्यूब कलाकार व समाजमित्र यांना आदिवासी समाजभूषण व पुरस्कारानं गौरविण्यात आले. यामध्ये महाराष्ट्र न्यूज चॅनलचे पालघर जिल्हा प्रतिनिधी माधव तल्ला यांच्या कामाचे आणि आदिवासी समाजातील गोरगरीब लोकांना लेखणीतून न्याय मिळवून देण्यास यश आले. या अनुषंगाने युवा एल्गार आघाडीमार्फत आदिवासी समाज भूषण देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर निलेश कासट पत्रकार, नितीन बोंबाडे पत्रकार, चंद्रकांत खुताडे सर पत्रकार, शिवप्रसाद कांबळे पत्रकार, सचेंद्र मातेरा पत्रकार, महेश भोये पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते वसंत भसरा, यूट्यूब कलाकार सचिन ठेमक्का, अरविंद बेंडगा या सर्व पत्रकारांना आणि समाज कार्यकर्ते यूट्यूब कलाकारांना आदिवासी समाजभूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आलंय. या कार्यक्रमास कासा पोलीस स्टेशनचे मुख्य निरीक्षक श्रीकांत शिंदे साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच वाणगाव पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक भगवान वाघ साहेब दवणे उपस्थित होते. आयोजक युवा एल्गार आघाडीचे अध्यक्ष ऍडव्होकेट विराज रामचंद्र गडग, उपाध्यक्ष प्रकाश पाटकर, सचिव अजय तुंबडा, महिला आघाडी अध्यक्षा तुलसी विराज गडग, संघटक डहाणू विलास सुमडा, प्रसिद्धी प्रमुख अजय वायडा, प्रमुख अतिथी श्री चेतन गुरोडे सर प्रोफेसर मुंबई विद्यापीठ, श्री संदीप साठे सर सहाय्यक विकास अधिकारी सिडको नवी मुंबई, दामू मोळे डीएड बीएड, कृती समिती अध्यक्ष रमेश माळी, प्रहार जनहित पक्ष डहाणू तालुका अध्यक्ष श्रीमती स्नेहलता सातवी, माजी सभापती डहाणू पंचायत समिती. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत 15 नोव्हेंबर राष्ट्रीय जनजागृती जनजाती गौरव दिवस मोठ्या संख्येने उपस्थित राहून पार पडलाय. पालघर जिल्हा प्रतिनिधी माधव तल्ला.